तीन पाय झाले ना मला, तीन पाय आले. त्याच्यात ना आता दगडांना चपला तुटतात, कांतात ना. ये आलं उभा आहे ना तिथली बाजू आणि यांच्या खाली व्हिडिओ अशी काढू. एक आहे अवघड आम्हाला बरोबर सांगू शकतो की कोण कुठे आहे. नाही इथपर्यंत हा हा भाग आहे ना. काजू दोन आहेत ना, ते दोन आपल्या तिकडच्या बाजूला काजू आहेत. त्याच्यामुळे आमची पुढची गाडी चुकली माहितीये. वाड्याचं काय ग, वाड्याचं पीठ भिजत घातलंस ना, वाड्याचं पीठ भिजत घातलंस ना. त्यांचा कदम आहे. अरे टाकी सोडू काढा. काय तेव्हा मी आलोच नव्हतो. मी व्हिडिओ काढतोय. काढा तर. या तुला वाटलं काय याचा मोबाईल तिकडे बघा आता, तिकडून नका. ब्लॉग मस्तच आहे. मे महिन्यात
ते ठेवणार आहेत, तुमच्या साक्षीने ठेवणार आहेत. त्यामध्ये तुमच्या चरणाशी ते उभे आहेत. सर्व कुटुंब परिवाराच्या सुखाच्या आनंदाचे दिवस दाखवा. त्यांच्या मनाच्या इच्छा पूर्ण करा आणि त्याच्या पाठीशी ए आयुष इकडे धूप धूप मोठ्याने मोठ्याने घे. अलंकारावरना दीर्घायुष्य मानतात. ऐकत नाही, नंतर मला नाव घेतात नाही, नाव घेत पण नाही. सत्यनारायण देवा, हे पण काय केलं, तुला पण काय केलं, अखंड सौभाग्य होऊ दे मला. आता झालं ना. Hare
जाती